नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एस पी अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेत मिळत राहतील. हॅलो फ्रेंड्स, टुडे वी आर गोइंग टू लर्न English workshop of unit number 3.3 the poem Truth from Standard 8th English. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 8वी इंग्रजी विषयातील युनिट नंबर 3.3 ट्रूथ या कवितेचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मित्रांनो, आपल्या आजच्या सेशनला सुरुवात करूयात. क्वेश्चन नंबर 1, रीड द पोएम अलाउड अँड रिसाइट इट विथ प्रॉपर रिथम. कविता मोठ्याने वाचा आणि कवितेचे तालासुरात गायन करा. क्वेश्चन नंबर 2, फाइंड फ्रॉम द पोएम 2 lines each that contain the following figure of speech. कवितेमधून पुढील अलंकार असलेल्या 2 ओळी शोधून लिहा. A. Alliteration. Answer. Stick and stones may break my bones. Letter S is repeated in this sentence. And second, bats and bricks may ache through bones. Letter B is repeated in this sentence. B. Repetition. Answer. 1. Sticks and stones may break my bones. 2. Stones and sticks break only skin. Sticks and stones, these words are repeated in these 2 lines. Next question. Question number 3A. Pick out from the poem the synonyms of. कवितेमधून पुढील शब्दांचे समानार्थी शब्द शोधा. 1. इंजुरी. इंजुरी म्हणजे इजा. आन्सर. ब्रूज. 2. डेलिकेट. डेलिकेट म्हणजे नाजूक. आन्सर. टेंडर. 3. ॲक. ॲक म्हणजे वेदना. आन्सर. स्कार. 4. एम्ब्रेस. एम्ब्रेस म्हणजे लाजिरवाणे. आन्सर. मॉर्टिफाय. अँड लास्ट क्युअर्ड. क्युअर्ड म्हणजे बरे होणे. आन्सर. हील्ड. नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 3B. पिक आउट फ्रॉम द पोएम द अँटोनम्स ऑफ. कवितेमधून पुढील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. 1. फॉरगेट. विसरणे. आन्सर. रिमेंबर. लक्षात ठेवणे. 2. फ्लॅट ऑर स्ट्रेट. सरळ किंवा सपाट. आन्सर. कर्वड म्हणजे वक्र. थर्ड वर्ड इज मेक. मेक म्हणजे बनवणे आणि अपोजिट वर्ड आहे ब्रेक. ब्रेक म्हणजे तोडणे. फोर्थ वर्ड इज राईज. राईज म्हणजे उगवणे आणि अपोजिट वर्ड आहे फॉल. फॉल म्हणजे घसरणे. आणि फिफ्थ वर्ड इज आउटसाइड. आउटसाइड म्हणजे बाहेरचा आणि अपोजिट वर्ड आहे इनसाइड. इनसाइड म्हणजे आत. नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 4. आन्सर इन युअर ओन वर्ड्स विथ द हेल्प ऑफ द पोएम. राईट देम इन युअर नोटबुक. पुढील प्रश्नांची उत्तरे कवितेच्या आधारे तुमच्या शब्दात द्या व ती उत्तरे तुमच्या वहीमध्ये लिहा. क्वेश्चन नंबर 1. व्हॉट ऑब्जेक्ट्स कॅन कॉज इंजुरी टू युअर बॉडी. आपल्या शरीराला कोणत्या वस्तू इजा किंवा हानी करू शकतात. आन्सर. द ऑब्जेक्ट्स दॅट कॅन कॉज इंजुरी टू आवर बॉडी आर स्टिक्स अँड स्टोन्स. नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर B. हाऊ डू हार्श अँड बिटर वर्ड्स हर्ट द पोएट. कठोर व कडू शब्द लेखकाचे मन कसे दुखवतात. आन्सर. हार्श अँड बिटर वर्ड्स आर लाईक स्लॅन्ट अँड कर्वड स्वॉर्ड. दे डीपली हर्ट द पोएट्स सेंटिमेंट. क्वेश्चन नंबर C. व्हॉट कॅन हील फास्टर, बॉडी ऑर माइंड अँड हर्ट इमोशन. एक्सप्लेन युअर चॉईस. काय लवकर बरे होऊ शकते, शरीर की मन व हृदय भावना. तुमच्या निवडीचे स्पष्टीकरण द्या. आन्सर. बॉडी कॅन हील फ्रॉम एनी स्कार फास्टर दॅन आवर माइंड अँड हर्ट बिकॉज व्हेन आवर माइंड ऑर हर्ट गेट हर्ट इट डिस्टर्ब्स अस फॉर अ लॉंग टाइम. इट इज क्वाईट डिफिकल्ट टू कम आउट ऑफ दॅट ट्रॉमा. नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर D. Why are harsh words called ghosts? कठोर शब्दांना भूते असे का म्हटले जाते. आन्सर. harsh words are called ghosts because they hurt our emotions
and the insult caused by words disturbed our mind for a long time. Next question. Question number E. What does the poet want you to keep in mind when you speak? तुम्ही बोलत असताना कोणती गोष्ट मनात ठेवली पाहिजे असे लेखक सांगतात. Answer. The poet says that harsh language hurts our mind and hurt, which last for a long time. So the poet wants us to keep in mind to use very kind and gentle words when we speak. Question number 5. Find the rhyme scheme of the stanza number 2 and 3. One is done for you. दुसऱ्या आणि तिसऱ्या स्टांजामध्ये असलेली राईम स्कीम ओळखा किंवा शोधा. पहिल्या स्टांजामध्ये ABCB ही राईम स्कीम वापरलेली आहे. स्टांजा 2 आन्सर ABCB अँड स्टांजा 3 ABCB ही राईम स्कीम पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या तिन्ही स्टांजामध्ये वापरलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन. Question number 6. Just as words can hurt and a scar on the mind and hurt, also words can heal a person in distress. ज्याप्रमाणे शब्द दुखवू शकतात आणि मन व हृदयावर ओरखडा उमटवू शकतात, त्याचप्रमाणे एखाद्या दुःखी माणसाला शब्द बरेही करू शकतात. Write in an experience of your own which proves that kind words relieve distress. प्रेमळ शब्दांमुळे दुःख हलके होऊ शकते हे दर्शवणारा तुमचा स्वतःचा अनुभव लिहा. Answer. I was failed in standard 7. I was totally in stress. My mother told me to keep cool and calm and said, believe in yourself. It is not the last exam of your life. You can give many such examinations if you think positively. She advised me, be confident. Don't lose hope. I know your capacity. You can do better in future if you try your best. So leave your negativity and try again. These words of my mother gave me inspiration and I tried my level best for the next exam and pass with good marks. अशा प्रकारे तुम्ही पण तुमचा अनुभव इथं लिहू शकता. Question number 7. Complete the following. Appreciation of the poem. The title of the poem, Truth. The poet of the poem, Barry Wade. Number of stanzas, 3 stanzas. Theme of the poem, we should not say anything bad to anyone. We should use words carefully. Rhyme scheme, ABCB. Figure of speech, alliteration and repetition. The line I liked, pain from words has left its scar on mind and heart that's tender. Next question. Question number 8. Summarize the poem in short in your own words. कवितेचा सारांश तुमच्या शब्दात लिहा. Consider these points to summarize the poem. कवितेचा सारांश लिहित असताना पुढील मुद्द्यांचा विचार करा. Answer. Summary of the poem. कवितेचा सारांश. Answer. The speaker of the poem Truth is Barry Wade. The poet is addressing this poem to the readers. The poet says that sticks and stones may break our bones and skin, but the harsh words that we use trouble a lot. The poet compares words with slant and curved sword which pierce us deeply. The things like bats and bricks may hurt us physically, but the harsh words that we use hurt our emotions deeply. Our physical injury can be healed easily, but the scars due to hard words on our mind and heart are very delicate and remains forever. So we should use words carefully while speaking. अशा प्रकारे आपण या कवितेचा सारांश लिहू शकतो. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 8वी इंग्रजी विषयातील युनिट नंबर 3.3 ट्रूथ या कवितेचा वर्कशॉप म्हणजेच स्वाध्याय अभ्यासलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आज आपण इथंच थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.